ब्रेन ट्रेन एज्युकेशन आयोजित मेंटल अरिथमेटिक कॅल्क्युलेशन मीन्स आपण डायरेक्ट लेवलचे कॅल्क्युलेशन करणार आहोत, L0 लेवलचे कॅल्क्युलेशन करणार आहोत. आणि त्यात दोन प्रकारचे, ज्युनियर मुलांसाठी की जे युनिट रॉडवर कॅल्क्युलेशन होतात, तसेच सिनियर स्टुडंटसाठी जे अवेअरनेस सेशन आपण घेणार आहोत, किंवा सिनियर मुलांना पण जर अबॅकस शिकायचं असेल तर त्यांची जी पहिली पायरी आहे ती आपण त्यांची स्ट्रॉंग बनावी, त्यांना अबॅकसची ओळख व्हावी, आणि फिंगरिंग तसेच टूल किंवा मेंटल अरिथमेटिक कॅल्क्युलेशन त्यांना करता यावेत. त्यासाठी L0 अवेअरनेस सेशन, स्कूल असेल, आपले क्लासेस असतील, किंवा आपल्या घरातल्या पिल्लांना जर आपल्याला शिकवायचं असेल तर त्यांना ही पूर्वतयारी करून घेता यावी सीनियर मुलांची. आणि ज्युनियर मुलांसाठी आपल्याकडे L0 चं बुक ॲज पर द सिलेबस तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवू शकता. सो आज आपण क्लासमध्ये किंवा ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला जे काही प्रॅक्टिकल 10-15 कॅल्क्युलेशन मिळाले असतील, ती प्रॅक्टिस केल्यानंतर हे आता ऐकून तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. सो ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन? मी पण डोळे बंद करतो, म्हणजे आता आपण डायरेक्टली कॅल्क्युलेशनवर सुरुवात करू. त्याआधी सर्वजण 1 to 10 अंक लिहून त्याच्यासमोर आपल्याला कॅल्क्युलेशन करायचे आहेत. आणि नंतर आपण हा व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा हा ऑडिओ ऐकल्यानंतर कमेंट्समध्ये खाली तुम्ही किती करेक्ट आले किंवा तुम्ही कसा एन्जॉय केला त्याचे कमेंट्स पण तुम्ही करू शकता. सो प्लीज 1 to 10 आन्सर लिहिण्यासाठी अंक लिहा लवकर. आणि रेडी फॉर द कॅल्क्युलेशन, प्लीज दोन्ही हात युनिट रॉड आणि 10च्या रॉडवर कॅल्क्युलेशन करूया आपण. सो ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. सेट द झिरो फॉर द फर्स्ट कॅल्क्युलेशन. ओके, 9 minus 4 plus 2 minus 6 plus 1 again plus 1 plus 5 minus 7. आन्सर इज राईट करा. फर्स्ट नंबरचा आन्सर आपण राईट केलं. सो कदाचित स्पीड जास्त झाला असेल, काही ताई म्हणत असतील की स्पीड जास्त झाला, पण काही ताई म्हणत असतील की अजून जास्त फास्ट विचारा. आणि खास करून हे आपण ज्युनियर मुलांसाठी पहिले 5 कॅल्क्युलेशन विचारणार आहोत, म्हणून थोडस फास्ट घेतोय. प्रयत्न करा सर्वजण, बोटांवर थोडस फ्रिक्वेंटली, युनिट रॉडवर थोडस फास्ट. 8 minus 6 plus 2 minus 3 plus 6 minus 2. आन्सर इज राईट करा सेकंड नंबरचा. सो वंडरफुल. सेट द झिरो. दोन्ही हातांवर सेट द झिरो. 8 minus 7 plus 8 minus 7 plus 2 minus 3 plus 8. आन्सर इज राईट करा थर्ड नंबरचा. सो वंडरफुल. सेट द झिरो. ओके, आपण खास करून अजून 2 कॅल्क्युलेशन फक्त युनिट रॉडवर करणार आहोत. नंतर सिनियर लेवलचे कॅल्क्युलेशन म्हणून आपण दोन्ही हातांवर करणार आहोत, म्हणजेच दोन्ही रॉडवर करणार आहोत. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 2 अगेन प्लस 2 minus 3 plus 2 minus 2 plus 3 minus 3 plus 1 minus 2 plus 6 minus 5 plus 3. आन्सर राईट करा फोर्थ नंबरचा. सो थोडासा फास्ट जमलं पाहिजे, कॉन्सन्ट्रेशन करा. नाही तर जमत नसेल तर पुन्हा परत ऑडिओ ऐका आणि ऑडिओ बरोबर आपला स्पीड मॅच करण्याचा प्रयत्न करा. तर आपण ऍज अ टीचर, ऍज अ कोच आपण शिकतोय, तो थोडासा रिदमिक आणि प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करूया. सेट द झिरो फॉर द फिफ्थ कॅल्क्युलेशन. ओके, 5 plus 3 minus 6 plus 2 minus 3 plus 5 minus 6 plus 7 minus 6 plus 7 minus 6. And answer is right करा. थोडसा अंकांबरोबर थोडस व्हिज्युअलायझेशन आणि थोडस स्पीड फिंगरवर जमला पाहिजे. प्रयत्न करा आणि सर्वांनी एन्जॉय केला असेल.
थोडंसं आता सिनियर लेवलचे कॅल्क्युलेशन, पुढचे 6 नंबरचे कॅल्क्युलेशन. बोथ हँडवर प्लीज, लेफ्ट आणि राईट हँडवर थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ओके, रेडी. 36 minus 25 plus 11 plus 55 minus 77 plus 88 minus 66. Answer is 6 numbers answer right करा. So wonderful. Set the zero. दोन्ही हातांवर set the zero. आन्सर लिहिलं असेल तुम्ही 6 नंबरचं. And now 7 नंबरचं कॅल्क्युलेशन. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 28. ओके, व्यवस्थित ओपन करा. 28 केलाय सरांनी. वंडरफुल. -16 16 मायनस प्लस 61 -23 प्लस 34 -73. आन्सर राईट करा 7 नंबर्स. सो वंडरफुल. सेट द झिरो. 8 नंबरचा कॅल्क्युलेशन. 8 नंबरचा कॅल्क्युलेशन. सो ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 29 -11 -7 plus 75 minus 56 plus 61. Answer is right करा. 8 नंबरचा आन्सर राईट करा. वाव. 9 नंबरच्या कॅल्क्युलेशन साठी सेट द झिरो. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ओके. 36 minus 35 plus 53 plus 25 minus 74 plus 43. And answer is wow, wonderful. So 9th नंबरचा आन्सर तुम्ही राईट केलाय. मला माहिती थोडासा स्पीड जास्त जाणवत असेल काही ताईंना, पण पुन्हा पुन्हा परत एकदा दोनदा पुन्हा ऐका आणि पुन्हा प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला खूप सारा एन्जॉय करता येईल. आता शेवटचं कॅल्क्युलेशन आहे, त्याच्या आधी सांगतो, सर्वांनी प्रामाणिकपणे कमेंट्स म्हणून कदाचित कॉमा टाकून, म्हणजे पहिला आन्सर, दुसरा आन्सर आणि तिसरा आन्सर टाकून, कॉमा टाकून म्हणजे कमेंट्स मध्ये टाका. आणि कदाचित मी तुम्हाला मे बी उशिरा, एक साधारण तुम्ही 9:30 ला प्रॅक्टिस करणार आहात रोजच्या ठरल्याप्रमाणे, एक 10:30 वाजेनंतर मी कदाचित मी आपल्या ग्रुपमध्ये आन्सर अपलोड करेल. बघूया, स्वतःचे आन्सर चेक करायचे आणि निश्चितच सर्वजण एन्जॉय करणार आहेत. सो एन्जॉय करूया. सो लास्ट कॅल्क्युलेशन आणि नंतर बाय बाय. सो रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 33 plus 11 minus 22 plus 55 minus 66 plus 88 minus 44 plus 24. And answer is right. 10 नंबरचा आन्सर राईट केले तुम्ही सर्वांनी. आणि निश्चितच जे तुमच्याकडे आन्सर आले असतील ते आन्सर 1 by 1 कमेंट्स मध्ये टाकून, म्हणजे समजा पहिला आन्सर 0 आहे असं समजा, 0 नंतर पुन्हा कॉमा, नंतर 11 असेल, मी फॉर एक्झाम्पल सांगतोय, 11 असेल कॉमा करून 11, असे कॉमा करत करत सर्व 10 आन्सर तुम्ही कमेंट्स मध्ये टाकू शकतात. आणि निश्चितच मी 10:30 नंतर आपल्या ग्रुपमध्ये आन्सर शीट पाठवेल, आपले आन्सर चेक करू शकतात. सो त्याच पद्धतीने आपल्याला जी फिजिकल कॅल्क्युलेशन दिलेले असतील 10-15 आपल्या ग्रुपमध्ये, ते पण सोडवायचे आहेत, हे पण सोडवायचे आहेत, आणि आपला बेस स्ट्रॉंग करायच्या वीकमध्ये लवकरच आपण रविवारी लाईव्ह क्लासेसमध्ये लेव्हल 1 ला सुरुवात करूया.
सो बाय बाय.